आता मी नेहरू नगरला आलोय रेशन कार्डावर माझ्या मुलीचं नाव चढवायला. काय करायचं आता? 10 ते 2 टाइम आहे. तुम्ही आधीच कशाला पाठवलं? मला फॉर्म पाहिजे आता. 10:57 झाले. कधी काय करायचं फॉर्म? नाव चढवण्यासाठी फॉर्म पाहिजे. 10 ते 2 टाइम आहे यांचं आणि हे माणूस आधीच गेलाय 3 मिनिटापूर्वी. अहो 3 मिनिटं का आता कोण नव्हतं पार्टी म्हणून गेले. आणि रेशन कार्डच्या ऑफिसला आलोय मी आणि कंटिन्यू ती बाई फोनवर बोलते. टाइमपास करा होतात. आणि हे इकडं बघा. आमची साईट चालू नाही. आम्ही फोनवर नाही बोलत. फोनवर बोलत नव्हतात. विचारायला फोन. अरे साईट चालू आहे. दाखवा तुमचा डायल. लवकर फॉर्म पाहिजे मला. फोनवर बोलायला तुम्हाला टाइम आहे. मी फॉर्म मागतोय तर बंद झाले सांगताय. हा आणि माझ्यासोबत फोनवर बोलताय तर किती वेळ झाला मी फोन टाइमपास उभा आहे इथे. आता कसा भेटला फॉर्म? एवढा फक्त काम होता छोटासा. हा फोनवर टाइमपास करत बसलात. नाही फॉर्म देत. तुम्ही देऊ शकत. माणूस गेला कसा? नाव काय साहेबांचा? साहेबांचं नाव काय? साहेबांचं नाव काय? हेच आहेत का? तुम्ही बोललात ते गेले म्हणून. अहो ते साहेब आहेत. ते फॉर्म देणार. बोला साहेब काय बोलताय? हा ते बंद. तुम्ही सांगितलं जा म्हणून. आधीच गेला कामाच्या आधी. आधीच्या कामाच्या आधी गेला काम सोडून. ओके ठीक आहे. हा माणूस टाइम सांगत नाही आहे. काय डॉक्युमेंट लागतात ते सांगत नाही आहे. उलट उत्तर देतोय. वाद घातला म्हणजे फोनवर बोलवते ते. म्हणून तिकडे आलो ना. तुमचा याच्यात विषयच नव्हता. तुम्ही काय ओढून घेतला तोंडावर? तुम्ही ओढून का घेतला? ही बाई फोनवर बोलते ती सांगते बंद आहे. 2 वाजता आतमध्ये गेला. तुम्ही इथं पाठवलं की नाही? मग इकडे आलो ना फॉर्म घ्यायला. इथं देत नव्हता तुम्ही. तिथून द्यायचा ना. आपली माणसं. या माणसाला मी विचारतोय की बाबा डॉक्युमेंट काय लागतील त्यासाठी. तर तो सांगतो उद्या ये. आमचा टाइम संपलाय. म्हणजे तो समोर असताना पण डॉक्युमेंट सांगत नव्हता काय लागणार आहे डॉक्युमेंट. म्हणजे त्याच कामासाठी मला उद्या बोलवलं होता. हा फक्त फॉर्म त्या बाईला द्यायचा होता. त्यासाठी ती एवढा टाळाटाळ करत होती. फोनवर कंटिन्यू बोलत होती. तिला बोललो फक्त मला फॉर्म द्या मी निघतो. म्हणजे उद्या येऊन ते फॉर्म भरून जाईन. परत कशाला फेरी मारायला मला. तर नाही बोलते तो माणूस गेला आहे वगैरे असं काय काय बोलायला लागली. त्यामुळे मी फोन चालू केला. गव्हर्नमेंट ऑफिसला जर गेलात ना फोन चालू करा. त्यांचा बरोबर माद उतरेल.